21 अक्टूबर को पनवेल में 14 और उरण में 18 ग्राम पंचायत के लिए चुनाव संपन्न होने वाला है। चुनाव के मद्देनजर शुक्रवार को तलोजे मस्कुर में गठबंधन के उम्मीदवारों के प्रचार सभा का आयोजन किया गया था। इस प्रचार सभा के लिए सांसद गजानन बाबर, विधायक विवेक पाटिल, शिवसेना रायगढ़ जिला प्रमुख बबन दादा पाटिल, पूर्व नगराध्यक्ष जेएम म्हात्रे, शेकापश के जिला सचिव बालाराम पाटिल, आरपीआई जिलाध्यक्ष जगदीश गायकवाड़, पंचायत समिति सभापति हरेश केणी, पूर्व सभापति प्रमोद भगत, प्रकाश म्हात्रे आदि गणमान्य सहित उम्मीदवार, गठबंधन के पदाधिकारी, कार्यकर्ता एवं नागरिक बड़ी संख्या में उपस्थित थे। इस अवसर पर कांग्रेस की कुटिल नीति पर प्रहार करते हुए विधायक विवेक पाटिल ने कहा कि जितनी कांग्रेस की ग्राम पंचायत है उन ग्राम पंचायत में कांग्रेस ने आज तक कोई विकास कार्य नहीं किया। शिवसेना शेकाप आरपीआई चा झेंडा फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशा प्रकारचा निर्धार करून आलेल्या माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनी, भगवंतदादांनी आपल्या विचार मांडत असताना अतिशय चांगलं आव्हान विरोधकांना दिलेलं आहे की काँग्रेसने केलेलं काम दाखवा आणि 1000 रुपये मिळवा असं आव्हान त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे। दादा, मी पहिल्यांदा सांगतो 1000 रुपये तुमच्याकडे घेणार आहे। गावामध्ये वाद लावण्याचं मात्र काम काँग्रेस वाल्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल तुम्हाला 1000 रुपयेचा द्यायला पाहिजे। तर दुसरं काही करू शकत नाही। गावाच्या विकासाच्या कामांचं ह्याला विकास कामांचं काय पडलेलं नाहीये। गावात जाऊन गावात वाद कसा होईल आणि वाद झाल्यानंतर काही मत कुटुंबात झाला की कुटुंब एकत्र येतात, तर कुटुंब एकत्र की आपली मत फिक्स होतात। अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण काँग्रेस वाले या ठिकाणी करत आहेत। पण या घाणेरड्या काँग्रेसच्या राजकारणाला तळोजा मजकूर मध्ये थारा तुम्ही देणार नाही अशा प्रकारचा विश्वास मला या ठिकाणी निश्चित बरोबर। विकास कामांचा विचार करायचा झाला तर या ठिकाणी माझ्या हाताचे आपले सरपंच खोबाजी पाटील आणि उपसरपंच मीनाक्षी पाटील त्यांच्या दोघांच्या सहित एक पत्र माझ्या हातात आहे। आतापर्यंत सरपंच आणि उपसरपंच झाल्यापासून गेल्या 5 वर्षामध्ये जवळजवळ 39 कामं या गावामध्ये त्यांनी केली आणि पहिल्यांदा शिडकोकडनं 45 लाख रुपयाची 5 कामं या गावासाठी मंजूर करण्यामध्ये यशस्वी झाली आहे। जे कोणी आमदार या ठिकाणी येतात चुकून झालेले पनवेलचे आमदार त्यांना मला जाहीर सवाल आहे का एवढी कामं तुमच्या काँग्रेसच्या हातात असणाऱ्या ग्रामपंचायतीने केलेली दाखवा आणि दुसरं बघून दादाकडनं 5000 रुपये मिळवा असं दुसरं चालेल या ठिकाणी। कामं शेतकरी कामगार पक्ष शिवसेना आणि आरपीआयच्याच माध्यमातून होत असतात। त्याला कामं कुठे करायची सोय नाही, त्याला फक्त भ्रष्टाचार करायची माहिती आहे। दिल्लीपासून दिल्लीपर्यंत जेव्हा जेव्हा सत्ता मिळाली प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार, रोज पेपर आपण वाचता, रोजच्या चॅनलला आपण बातम्या पाहता। आता ती तळोजा ग्रामपंचायत आली, काय काय भ्रष्टाचार झालं, 6 लोकांवर अपात्रतेची कारवाई चालू झालेली आहे। एवढा मोठा भ्रष्टाचार जो तळोजात केलाय तो यांना इथं करायचा आहे आणि तो करून न देण्यासाठीच आपल्या उमेदवारांनी या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे अशी विनंती या ठिकाणी करणार। पण मी आपल्या गावातील मतदार बंधू भगिनींना विनंती करेन की काँग्रेसवाल्यांचा भ्रष्टाचाराचा पैसा ह्या निवडणुकीच्या माध्यमातून कदाचित तुमच्यावर देण्याचा प्रयत्न, काढण्याचा प्रयत्न केला जाईल। तसा जर तो प्रयत्न होणार असेल तर घ्यायचे का नाही घ्यायचे त्याचा निर्णय दादा देतील, पण मत मात्र युतीच्या उमेदवारांना द्या ही आग्रहाची मागणी मी या ठिकाणी करणार आहे। आणि म्हणून आपले उमेदवार जे आहेत ते आपल्या उमेदवारांच्या निशाणे आपण लक्षात ठेवून रविवारी मतदान केंद्रामध्ये सकाळीच पहिल्या पहिल्यांदा जाऊन आपण त्या ठिकाणी आपल्या 9 च्या 9 उमेदवारांना निवडून द्या। आणि मागच्या वेळेस 2 उमेदवार फुकटात त्यांना मिळालेले होते, आता 0 वर त्यांची दांडी उडवा अशा प्रकारची विनंती करून आपली रजा घेतो। जय हिंद, जय महाराज, धन्यवाद। इस दौरान बबनदादा पाटिल ने तो ये आह्वान किया है कि कांग्रेस द्वारा तलोजे मस्कुर में किए गए 1 विकास कार्य दिखाए और 1000 रुपया इनाम पाए। आमच्या 3 कोटीचा आम्ही लिस्ट तुमच्या समोर ठेवला आहे, तुम्ही काँग्रेस वाल्यांनी 1 काम या गावात केलेलं दाखवा आणि मत मागवा। 1 काम तुमची महाराष्ट्र सत्ता, तुमची दिल्लीत सत्ता, तुमच्या आमदार आमचा 1 काम सांगा ना, कुठला काम या गावाचा केलाय? आज मागे घेतो आम्ही या निवडणुकीमधून 1 काम, 10 रुपयाचा काम, 10 रुपयाचा। आपण बोलतो ना मागे देवीचा रोग करवा आणि 100 रुपये मिळवा, काँग्रेस वाल्यांना माझं आव्हान आहे 1 काम करून दाखवलेलं दाखवायला गावाचं ना, आम्ही म्हणून आम्हाला मत मागायचा अधिक।
मत मागायचा अधिकार म्हणून आम्हाला आहे. आम्ही गावासाठी काम केलं, आम्ही करतोय ते करत राहणार. वही बालाराम पाटिल ने भी कार्यकर्ताओं को संबोधित किया. उन्होंने कहा कि तलोजे मजकूर में गठबंधन ने जो विकास कार्य किए हैं, उसे देखते हुए ग्रामवासी भी यही चाहते हैं कि ग्राम पंचायत की सत्ता गठबंधन के पास ही रहे. गावाचा पाण्याचा प्रश्न गावकऱ्यांना सुटीला घेऊन शकाप शिवसेना युती सोडवते म्हटल्यानंतर जे या विभागाचं आमदार म्हणून काम करतायत त्यांनी एमआयडीसीचं पाणी 7 किलोमीटर लांबीवरून या ठिकाणी आणण्याचा वेडेपणाचा गावाला सुचवला आणि आपली कुवत किती आहे किंवा आपल्याला किती समज या तालुक्याच्या भौगोलिक क्षेत्राची आहे त्याचं उदाहरण आपल्याला करून दिलेलं आहे. मी आपल्याला विनंती करेन या ठिकाणी यांच्या खोटारडेपणावर विश्वास न ठेवता परवा दिवशी आम्ही मंडळी या ठिकाणी फिरत असताना रामदास पाटलांनी उल्लेख केला की जी चूक मागच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या वेळेस मी केली, गावातले माझे सारे सहकारी नको सांगत असताना माकडाच्या अती खोलीत बिनुरसपणे देण्याचं काम मी केलं ती चूक माझ्या अंगाची आलेली आहे आणि हीच माणसं आज या ठिकाणी साऱ्या गावाला वेठीस धरत आहेत. तर त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम 21 तारखेला आपण करा अशी विनंती आपल्याला करतो. निश्चितपणानं आजपर्यंत ज्या पद्धतीनं आपण या गावचा विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे भविष्यातही आपल्याला विकासासाठी इतर कोणाची पायरी चढण्याची वेळ येणार नाही असं स्पष्ट अभिवचन आजच्या या प्रचार सभेमध्ये देतो. मनापासून आपल्याला सरकारची विनंती करतो की गाव चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे मुठभर नादान मंडळींच्या नादी लागून या गावाचं वाटोळं करू नका अशी विनंती करतो. इस दौरान जगदीश गायकवाड ने भी अपनी भावनाएं जाहिर की. तलोजा मजकूर मध्ये जे आमचे लोक राहत आहेत त्यांना कुणीतरी मागे म्हटले की तुम्ही जर युती बरोबर गेलं तर पाणी देणार नाही, परंतु त्यांचं पाणी बंद केलेलं आहे, अगोदर रस्ताही बंद केलेला होता, त्यासाठी आम्ही स्वतः लढलेलो आहोत. या ठिकाणी बबन दादा लढलेले आहेत. मला या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे की तुम्ही आता पाणी बंद केलेलं आहे आणि मी तुम्हाला कायमचं पाणी पाजण्यासाठी आलेलो आहे. कारण या निवडणुकीत आम्हाला निवडूनच आमची लोक येणार आहेत. दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो, माझ्यापेक्षा मान्यवरांनी भाषण केलं आहे रायगड जिल्ह्यामध्ये आणि रायगड जिल्ह्याची सत्ता आज आपल्याकडे आहे. निवडणुकी आहे, आचारसंहिता आहे, मला सगळं माहिती आहे. आमचं पाणी बंद करणं दादागिरी करणं याची परंपरा आता मी सोडली पाहिजे आणि मी माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन की आता तो जमाना गेलेला आहे की तुम्हाला आता पैसे घेऊन पाणी द्या, हे करा ते करा. आपण जिल्ह्यात खूप मोठी कामं चांगल्या पद्धतीने करत आहोत. ज्यांनी ज्यांनी आपल्यावरती दादागिरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या काँग्रेसच्या आघाडीचा तुम्हाला बिगाडी करावा लागणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला महायुतीची ग्रामपंचायत निवडून आणायला लागणार आहे. अनेक प्रश्न आहेत सोडवण्यासारखे, सगळे प्रश्न तुमच्या सरपंचाला माहिती आहे. मागे ही स्मशान भूमीसाठी मी वारंवार त्यांच्या मागे लागलो. गावच्या बाबनदादांनी स्वतः तुमच्या माहितीसाठी सांगतो की जसं आज मी इथं 1 तास 35 मिनिटं झालो तसं दादांनी हातातली भाकर तोडून शिडकोच्या अधिकाऱ्याला दम दिला. म्हणून ही इतकी मोठी सुसज्ज अशी स्मशानभूमी झालेली आहे आणि सरपंचाला साक्षीदार आहे. आणि म्हणून आज यांना जे पाणी पाठ करायचं आहे, मला विश्वास आहे की मजकूरचा इथं विकास होत असताना अनेक विकास कामं येत आहे. शिडकोचा आपल्या घराला लागून आता शिडको आलेली आहे. इथला गावातला माणूस जो बेरोजगार आहे त्याला रोजगार देण्याचं काम या युतीच्या माध्यमातून केलं जाणार आहे. म्हणून ही ग्रामपंचायत तुम्हाला आपली पैकीच्या पैकी मताने निवडून आणायची आहे आणि खरोखर जुने लोक जोपर्यंत आमच्या सोबत आहे तोपर्यंत कोणाची हिंमत ना आम्हाला हरवले. वही सांसद गजानन बाबर ने भी उपस्थितों को संबोधित किया. ही निवडणूक 21 तारखेनंतर याच गावात आपल्याला राहायचंय. नातं तुटतं आहे रक्ताच, तर हे भांडण पुढे लागणार आणि मैत्रीला सुद्धा तुझे एकमेकांच्या जाणार नाही इथपर्यंत पोचू शकतात असं व्हावं असं आम्हाला वाटत नाही. त्याचा जर त्यांनी विचार केला असता तर निवडणूक बिनविरोध झाली असती. मागच्या 5 वर्षी झाली गाव इथंच होत आणि जरी काय भानगड झाली तरी गाव
तिथंच राहणार आहे आणि गाव आणि गावाचं गावपण टिकवण्याचं काम प्रत्येक माणसाचं लक्षात घ्या आणि म्हणून विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे आणि विचारपूर्वक वागला पाहिजे आणि म्हणून आता जसं दादाने जाता जाता सांगितलं पॅनल वाईज मतदान झालं पाहिजे एक तुम्हाला देतो एक इकडे देतो एक भाचा आहे एक चूल आहे एक भाव आहे एक चुलत आहे ये भानगड करायची नाही पॅनल पॅनल वाईज चालला तरच तुमचं खरं आहे।